खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर तुमका फक्त आणि फक्त परब किचन मध्ये कशी वाटतात स्नेहा सरोजची जोडी. आजच्या या जोडीची रेसिपी काय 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 असा होता बरेच रविवार दिवस जो वाट बघत होते आपले व्ह्यूअर्स. काय तो नॉनव्हेज दाखवा, दर रविवारी गोडा काय, तिळगुळ भोगीची भाजी. आणि त्याच्यानंतर आपण अजून एक कोणतीतरी गोडी रेसिपी केलेली ज्याच्यावर बहुतेक जणांनी कमेंट केलेला की अरे आज रविवार असून तुमचे नॉनव्हेज नाही. आणि रविवार बुधवारच जातो ना, त्यामुळे काय होता, माणसा म्हणतात की बुधवार आणि रविवार गोडा काय दाखवतात. पण आजची रेसिपी तुमका आज व्हिडिओ दाखवते जेव्हा मी या मार्केटमध्ये गेलेलं आहे. म्हणजे आजच्या रेसिपीसाठी स्पेशली मार्केटमध्ये गेलंय तेव्हा आपण एक व्हिडिओ शूट केला. तर आजची ह्या रेसिपीचा तुमका व्हिडिओ दाखवतोय 1 मिनिट. हे बघा. ह्यो अशी मुशी काय बघा केवढी असा, काय आता ओळखा. काय असा ह्यो कोणतो मासो असा. आता जे कोकणकर आहात आता एका म्यूट करूया. जे कोकणकर असतात त्यांनी नक्कीच गेस केलेली असतली की आजची आपली रेसिपी काय. आणि त्याच्यासाठी तुमका ह्याच्यासाठी व्हिडिओ दाखवलाय की ही मुशी मुशी आता तुमका सांगतायच मुशी म्हणजे एक शार्क म्हणतात त्या मुशीचा मटण जो आम्ही आणला त्या होता एकदम ताजा ताजा त्याचा व्हिडिओ दाखवला. आता चला आता आपण डायरेक्ट रेसिपीकडे वळूया. मुशी कवळी घ्यायची की मोठी घ्यायची, हा तापना माणसांका कशी मुशी व्हाई असता. कवळी कवळी जरा गोडूच लागता, गोडूस, पण ती हा. तिखट करायची. आणि मोठी जून घेतली ना की ती फ्राय पण करता येतं आणि आपली ह्याच्यात ही पण होतं. आज तुमच्या जोडी बरोबर आमच्या आणखीन एक जोडीची रेसिपी आहे, ती काय तुमका माहिती नाही पडली असत. पण ती आता त्यासाठी काय करूचं लागतं, लाईव्ह सतत असं लाईनीत बघत राहूच लागतं. आणि मध्ये मध्ये आवडलं तर काय करूचा, असा टाक टाक स्क्रीनवर डबल टॅप. खरं सांगू तू मुशी जून घेऊ सारखी नाही कारण हा. जून मुशीची ना चव वेगळी लागते. तुमका होई तर बारीक घ्या. हा, म्हणजे मुशी जरी जेवढी फक्त बारीक एक असेल आपल्या एवढ्या हाता एवढी हा, बघा, मग ह्याच्यापेक्षा तेवढी. मोठी नको. हा त्याच्यापेक्षा मोठी जेवढी ती जून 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 होत जातात. हा. जसं आपण म्हणतो ना भाजी पण जून असली पालेभाजी तरी तिची चव वेगळी लागते आणि कवळ्या पालेभाजीची चव वेगळी लागते. त्यातलंच असं प्रकार असतात मुशी जेव्हा तुम्ही घेत असताना तेव्हा कोवळीच घ्या म्हणजे छोटीच पण एकदम एवढंच अशी हात, हा एवढंच बारीक. बस. आणि त्याच्यामधनं असं लाल लाल असं रक्त आलं पाहिजे. हा छान अशी मग समजून जा की ही बासी नाहीये ताजी. म्हणजे ताजे मासे ओळखायची पण ट्रिक असते. त्याचा व्हिडिओ आपण परत कधीतरी करूया. आज राहूला कारण मार्केटमध्ये थोडी जास्त गर्दी होती आणि जो तो असं धक्को मारून जायचा. काय करतात बाजू घोया कारण रविवार आहे ना. गेल्या रविवारी काय होतं भोगी होती त्याच्यामुळे बहुतेक जणांचं खावचं राहिलं आणि बुधवारी सुद्धा काय होता मला वाटतं मकर संक्रांत होती त्याच्यामुळे सुद्धा हे मच्छीचं वार 2 वार निघून गेले. म्हणजे आमच्यासाठी तरी निघून गेले. बुधवारी तुमच्यासाठी गेले असतील कारण होतं आपले मकर संक्रांत त्याच्यामुळे. चला आता आपण डायरेक्ट जाऊया मुशीवर. हे बघा काय मुशी हा बघा, हा. फडफडीत ताजी अगदी. तरी 1 किलोच्या आसपास असतली जर तुम्ही वजन करून गेलात. तशी मी 4 घेतलेलं आहे. 4 मुशी आहेत. ती सांगा होती आजची मुशीचा रेट काय असत तर तुम्ही सांगा जर कोण बाजारात गेला असाल म्हणजे मच्छीसाठी जर स्पेशली आज तुम्ही बाजारात गेले असतात तर तुमका काय मुशी जर घेऊची असेल तर त्याचं रेट काय भावानं आज मुशी गाव होती. तर मी तुमका व्हिडिओच्या एंड मध्ये सांगते मी ही मुशी कितीच्या भावानं घेतलाय. ती पण बापरे असं म्हटलं अरे बापरे मुशी पण एवढी महाग असं माझा विचार झाला. मुशी काय स्वस्त असता काय, काय हो सांगता, मुशी महागच असता. मटणाचा भाव असता मुशी एक. मटणाच्या भावापेक्षा पण महाग होती आज कारण त्यांचं ते नेहमीचा कारण असतं बोटीये गेले समुद्रात परत इले म्हणून आज मच्छीचा रेट हाय असं. आता चला आता आपण ह्याका काय करून ठेवलं स्वच्छ 2-3 पाण्यात मुशी कशी आतमध्ये पॅक असतात त्यातली साला बिला काढतात तर तुमका माहिती आहे. आणि तुमका जो व्हिडिओ भयो असतात की कशी साफ करायची कशी साला काढायची थंय ती लोक वडान देतात अगदी, ती काय आपला जमाची नाही. आपण आहे ना तो व्हिडिओ आणूया जो तुम्ही खाली जास्तीत जास्त जर तुम्ही सांगितलंस ना कमेंट करून की तो व्हिडिओ आणा तरच आणतलो. मी आता पण सांगत आता नाही. तुमका हे बघा हे व्हिडिओ दाखवतोय हे बघा अशा प्रकारे मी व्हिडिओ शूट करून घेतलाय. अशा प्रकारे मुशी साफ केली जातात. हे बघा अशी आणि एका ना ह्याचा वरचा या जो साल काढणार ना ही एक कला असा हा. तरी तिने शेपटी पर्यंत ना काय काय जण पूर्ण शेपूट असताना तिथपर्यंत कापतात. पण हिने वाईच कंटाळो केलं. ही बघा ही वाईच बारीक आणि कोवळी अशी मुशी होती. हे बघा इथपर्यंत केलं आणि तिथून माझा ताकद भरपूर ताकद भरपूर लागते. वडूची असतात ना ताकद भरपूर लागतात. त्या चांबड्या जाड असतात आणि त्या कडवट असतात. त्या जर तुमच्या मुशी दिला ना तर तुमची मुशी कडू होते. शेपटाची आणा तर तुम्ही काढून टाका किंवा तो भाग घालूच नको जर असाच तर.
तो कवर ना खूप कडू असतो आणि त्या मरणाचा जाड असता, शिजता शिजणार नाही. आता ही घेतलेली आहे का काय लावलं सरोज? मीठ, हा, हळद आणि वाईस गरम मसाला आणि गरम लिंबू मसाला, पिळला. लिंबू पिळलेले आहे. हां, तुम्ही कोकमचा रस पण लावू शकता, कारण ह्या हां. काय हिमूस असं वास असता बघा. ह्याचा वास मुशी, बहुतेक अंका हा, आवडत नाही. आवडत नाही म्हणून बहुतेक जण खात पण नाही, हां. मुशी खायचं टाळतात. पण ही मुशी सगळ्यात जास्त बायकांसाठी आणि ज्यांना हाडांचा त्रास आहे, कंबर. मणका, कंबर, आपल्याला डिलिव्हरी नंतर होतो, त्याच्यासाठी ही मुशी आवर्जून खावी. हे काय सायन्स, म्हणजे आम्ही काही डॉक्टर नाही, पण तुम्हाला हे खरं आहे. वाचलेलं आहे का हा, ऐकलेलं आहे हा, त्याच्याकडनं कळलेलं आहे किंवा थोड्या मोठ्यांनी सांगितलेलं आहे सांगितलंय. हा, की मुशी खावी, काय खावं ते त्यासाठी ते आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवतो. जुने असाल तर तुम्ही पण सांगा आणखीन काय काय गुण आहेत ते. आता ह्यातली मोठी मोठी फ्राय करून काढूया ना गो. हो हो हो. आता या बाउल मध्ये काढतोय. आज तुम्ही काय मच्छी खावली ती पण सांगा खाली कमेंट मध्ये. आणि किती रुपयान गावलीत आपण सांगा. कारण दररोजचं कारण असतं. आज मच्छी महाग, प्रश्न विचारला ना की का महाग, कोळणी तर कधी स्वस्त असतात रोजचेच महाग असतात कोळणी. तर सांगतली काय की आज समुद्रात बोटी गेलेले परत दिले, काय माहिती वादळ बस तर ना. नव्हता. हा, एवढी बस झाली. हे थोडी तोंडाला पण पाहिजे ना, सगळीच फ्राय केली तर मग काय. पण जेव्हा तुम्हाला चिकन मटन खायचं नसेल ना, तेव्हा मुशी पण आणून खाल्ली ना, मस्त अशी सुकी छान अशी केली ना, तर मुशी पण खूप छान लागते. पण करण्यावर आहे. आणि मुशीचा एक हे असतं, म्हणजे तुम्हाला खास टीप द्यायची झाली ना, तर मुशीमध्ये कधीही पाणी घालून शिजवायचं नाही. कारण त्याला पाणी भरपूर सुटतात. जसं चिकनला कसं पाणी घालून शिजवलं की त्याला चव खराब होता आणि त्याला चिकनला सुद्धा पाणी खूप सुटतात. तसं मुशीचं पण प्रकार असतात. म्हणून मुशी तेलातच शिजवायची. पाणी शक्य तितके कमी वापरूया. चला आता वाटणापासून आपण सुरुवात करूया. आता ह्या वाटण ना ह्या मी ह्याच्यात टाकतोय बघा. 2 हिरवा मिरचे, वाटण. कोथिंबीर, 2 मिरचे, लसूण आणि आला. ह्या वाटण माझ्या मते पहिला गरम सामान नको ना. नको. हा, तसा मिक्सरचा भांडा ओलाच आहे. तर आता ह्याच्यातच आपण भाजून करूया. हा, मी भाजतय ताई तू वाटून घे. मी ह्या तोपर्यंत ह्या बघा हा. एवढा 2 कांदे पातळ चिरून वाटणासाठी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या खोबरा, ह्या ओला खोबरा, ह्या सुक्या खोबरा, फोडणीत कांदो, कोकमा आणि हे आपले गरम मसाले आवडीनुसार. जर तुमका तो पावडर मसालो घालूचा असा तो पण चालत, नाहीतर हो पण चालत. पण शक्यतो गरम मसाला खडा मसाला घाला, हम्म. ताज्या मुशीत छान लागता. मटणात पण मागे काढीत तुमच्या चिकनला हो. नाही, पण ताजाच घाला. हा. आता 1 चमचा धने, अर्धा चमचा खसखस, पाव चमचा बडीशेप, थोडासा जिरा, 4 लवंग, 7-8 काळा मिरी आणि ही आपली काय गोया का आता दालचिनी. दालचिनी. तोंडात हे येत बघा, नव्हते. हे म्हणजे हे होयच होय. गरम सामान जर तुम्ही गरम मसाला करत असाल ना, तर हे नेसेसरी इन्ग्रेडियंट्स ह्याच्याशिवाय गरम मसाला तयार होतच नाही. आणि मी या कधी पण ना, आला लसूणची पेस्ट असते ना, ती एकदम बारीक नाही वाटत हा, अशी थोडीशी दरदरीतच ठेवते. त्याच्यामुळे त्याचं ना, म्हणजे ह्याची जी ओरिजिनल चव असते ना, ती त्याच्यात उतरता. आता ह्याला काय असं मॅरिनेट करूची गरज नाही, तरी पण आपण लावून घेऊया की हा तुम्ही थोडासा लाव. थोडंसं लावून घ्यायचं. जास्त वेळ नाही, 5-10 भाजताच ते का मिनिटं. पण थोडासा लाव. हा, आज आपण परब किचन मध्ये करतो मुशीचा मटण. आता हे बघा, आपण फ्राय साठी पण तस हिरवा मसाला वाईट वापरतो. फोडणीत ठेव 1 चमचो, अर्धा चमचो. हा, फोडणीत नाही घातलं तरी चालतं. हा हे बघा गरम मसालो भाजून घेतोय. तवं तापलो आपलं. भिड्याचं तवं घेतलेलं. आम्ही भिड्यांच्या भांड्याचा पुरेपूर वापर करतो आपण. त्याच्यात भाकरी भाजली होती हा, नाही तर म्हणशाल हे कसले डागत, भाकरीचे डागत ते. आमची आहे स्पेशल ताच करायची. चपाती किंवा भाकरी झाली की त्याच तव्यावर ताजा ताजा वाटप. तुमच्यासाठी स्पेशल भाकरी. मटन मच्छी काय म्हटला की भाकरी तर होईच ना. तारली सुकी कमी करतात. कशी करतात असं असेल. तारली सुकी पण अशीच तुमका एकदा व्हिडिओ दाखवतो, सुकी मच्छी करायची पद्धत आमच्या पद्धती.
आता ह्या वाटप भाजून घेतलंय. आता जातलो आपलं कांदो दोघी एकदम सेम टू सेम. हो, आज मॅचिंग ड्रेस. जोडी. जशी आता ह्याची पण रेसिपीची पण जोडीच असा, जोडीची रेसिपी आहे एकाच ह्याचे. तसे आम्ही एकाच घरातले जावा जावा तशी एकाच माशाचे 2 रेसिपी. गरम सामान भाजला की काय एक सुगंध येतं बघा. पण ह्याला पण भाजायची एक पद्धत असते. हो. मी आधी तेल टाकत नाही. आधी असोच कांदो जरासो पिवळसर होऊन घेते, जास्त नाही जरासो, आणि मग त्याच्यात मी तेल टाकते. आता गॅस बारीक पण करू आहे, नाही तुझं कांदो करपात. हे बघा आता पिवळसर झालेलो आहे. आता ह्याच्यात तेल घालून घेऊया आणि मग घालूया आपले खोबरं. कांदो जो गुलाबी म्हणतात ना ते खरं बघा. तुमका जर कलर दिसत असत कांद्याचा गुलाबी रंग, म्हणजे बोलतात ना गुलाबी रंगावर परता, कच्चो कांदो कधी पण ठेवू सारखो नाही. डू यू सेल मालवणी मसाला? यस, तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करा, आम्ही तुम्हाला अपडेट देतो. आता मी पाव चमचा, पाव पळी तरी मी तेल घातलंय, जास्त नाही घातलंय तेल. आता हे जे खोबऱ्याचे ह्या म्हणताय म्हणाले मी सुक्या, पण ह्या गुडगुडा होता झालेला, तेव्हा त्याचे असे पातळ घेतले, म्हणजे एकदम पण सुक्या झाला नाही. हा, एकदम पण सुक्या झाला नाही, म्हणून तर मी असा कापलंय. नाही तर सुक्या असतात तर आम्ही वाटून घेतलं असतंय. कातलेला तर सुक्या ओला खोबरा तर लगेच भाजात ह्याच्यामध्ये. हे पीस जरा भाजात वेळ लागतलो. काय काय जण सुकं आणि मिक्स करतात ना ओलं खोबरं. हा, पण तुमची म्हणजे असं जरी तुम्ही वाटप केलात तरी चांगलं लागतं. तुमका गावात तसा जर कोणाकोणाकडे ओले नारळ नाहीच मिळत, सुकी खोबरीच भेटतात. काय काय ठिकाणी नाहीच मिळत, आणि काय काय ठिकाणी सुक्या खोबराच नाही मिळत. त्यांच्याकडे फक्त ओले नारळच असतात. त्यांनी दोघांचाही एकच वापर केला तरी चालत. आता मी घालते आपला ओला खोबरा. गॅस मोठीचा. खोबरा घातल्यावर परत एकदा काय म्हणतात मिश्रण थंड झाला आपला. पण ह्या वाटप करणं पण एक कला आहे. जर इथे वाटप तुमचा कच्चा रावला, व्यवस्थित भाजला गेला नाही, तर ते किती तुम्ही काय पण टाका, तुमचे म्हणजे जे काही पदार्थ करतात त्याला चव नाही येत. चव बघा, आणि एक सुगंध जो येता ना मालवणी वाटपाचो, त्यांना वाटतं की हा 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 ताज्या मालवणी वाटपाचो सुगंध तुम्ही घेतलाच की नाही, म्हणजे भाजता भाजता वेळीच. आणि ह्याच्यात एक गरम ताजं वाटपच घालायचं शक्यतो, कारण चिकन मटन आपण कधीतरी करतो ना, तर त्याच्यामुळे गरम मसालो वापरा, पण माझ्या मते ताजोच वापरा. घरगुती जो आपण करतो तो मालवणी मसाल्याबरोबर. आता गॅस मोठी आहे, खोबरा आपला भाजता बघा. बघा आपला गुलाबी गुलाबी म्हणते ब्राऊन झाला. तुमच्याकडे पण भिड्याची भांडी असतील ना, तर नक्की तुम्ही त्यांचा वापर करा, कारण ह्यातला जो आयर्न असता ना, तर आपल्या अन्न पदार्थामध्ये शोषला जाता, आणि आपल्याला आयर्नची खूप गरज असते, कारण आपली मासिक पाळी येता तेव्हा आपला ही रक्त वाहून जाता, मग हिमोग्लोबिन कमी होता. मग आयर्न किती काम करता, हिमोग्लोबिन वाढवता. म्हणून तुम्ही शक्यतो भिड्याची भांडी वापरा. आता इतपत बघा माझा चांगला ह्या भाजून झाला. बघा कसा कलर असला पाहिजे, जवळून दाखवते, कारण आपली रेसिपी महत्वाची आहे.
आणि त्या रेसिपीसाठी काय महत्वाचं हो सगळ्यात? वाटा. वाटाण. आता हे जो गरम मसाला भाजून घेतलेलो तो पण त्यात मिक्स करतोय. म्हणून मी बोलले सरोजला ओला भांडा झाला तरी चालत की त्या हे गरम मसाल्याचे नाही तर पावडर आपण कधी कधी काय हा. करायचो अगोदर वाटून वाटून सुका वाटून घ्यायचं. हा, घ्यायचो. म्हणून पण त्यात जास्तीचा असत तर तुम्ही वेगळा वाटा, नाही तर तुम्ही आता मी ह्या एका वयात एवढाच घेतलंय, नाही तर तुम्ही म्हणशाल एवढा एवढा गरम मसालो घालू. आता हे बघा एका चोळूचा रवलेला मगाशी दाखवता आता मी आता दुसऱ्या एका हाताने ते काम करून घेते. ही मुशी कित्याक वेगळी ठेवली तर याचं आपण फ्राय करतो लो या मुशीचं, म्हणून मोठी मोठी बघा तुकडे ठेवलं त्याच्यासाठी. आणि ही मुशी आपण ह्याचा कालान करतो लो, मटाण. आपण मुशीचा मटाणच म्हणतो. आता एका 10-15 मिनिटं जोसा वाटप आपला थंड होईल वाटून होईल तोपर्यंत ह्या 10-15 मिनिटं एका मस्त मॅरिनेट होताला. असं हातानच कोलसवा. ग्लोव्ज घालून तुम्ही म्हणशात तर ग्लोव्जाक सगळा लागताला. आता वाटप आपला थर असा मी ताटात काढून घेते, जर असा म्हणजे सगळाच काढते, नाही तर म्हणशाल म्हणजे काढून घेते म्हणजे थंड होऊ दे, पसरवून ठेवा. मस्त सुगंध येता गरम मसाल्याचा आणि जो कांदा खोबऱ्याचो. थोडस पसरवून ठेवूया. ह्याच्यात आपण खसखस पण घातला. हो, खसखस गरम पाहिजे. मसाले जे आहेत ते बेसिक बेसिक म्हणजे लवंग, काळा मिरी ह्या वया गरम मसाल्यात. आपण काय काय घेतलं गरम मसाला? लवंग घेतली, काळा मिरी घेतली, बडीशेप घेतलं, किंचितचं जिरं आणि बडीशेप कमी घेतली, खसखस मात्र 1 चमचाभर घेतली, आणि धने, आणि काय घेतलं, दालचिनी. हा, हे सगळं आपण बेसिक गरम मसाले घेतले. पण ते आपण गरम वाटपामध्येच म्हणजे आपण वाटप बनवत होतो, मालवणी वाटप, गरम नाही वाटप. हा, त्याच्यामध्येच मिक्स करून आता भाजून घेतला आपण. बघा. आणि ते आपण जे मोरी, आपण गावी मालवणी लोक मोरी म्हणतात, मोरीचं मटण. तुम्ही काय म्हणतास ता सांगा. ह्या माशाक आणखीन काय नाव असत तर तुमच्याकडे, रेसिपी आवडत असत तर चला स्क्रीनवर पटापट डबल टॅप करून लाईक करा. आणि ह्या मालवणी वाटपाची पण एक टीप आहे, कधी पण हे वाटप गरम गरम वाटू सारख्या नाही, मिक्सरला कधी पण वाटायचं नाही. मिक्सरला हो, तसा गरम वाटप ना तुम्ही ह्या पाटो असत ना तर पाट्यावर वाटा, मस्त चव येत. माझे भाव म्हणायचे बाय गरम करू नको, थंड कर, की त्या मिक्सरचा पण तो एक वेगळा वास आहे आणि त्या भांडा पण ह्यावं त्या बरोबर आहे, खालून जळता. हे जे आपलं प्लास्टिकचं आता दाखवलं असतं, हे जे आपलं प्लास्टिकचं हे असतं, नको दाखवायला, प्लास्टिकचं खाली त्याला हे असतं ना फिरवायचं, ते तापतं, मिक्सर तापतो कारण ती इलेक्ट्रिक वस्तू आहे. हे जे असतं ना हे तापलं जातं. आता हे मिक्सर इथे बंद करूया. आता बऱ्यापैकी माझ्या हाताला सोचताय म्हणजे मस्तच थंड झालेलं आहे. हे बघा पूर्ण मी घेतलंय हातात. पटकन होतं. हा, पसरवलं ना आपण. आणि आता नाही मनात गेली संक्रांत झाली तरी काय, थंडी वायच हा सकाळची तर लागता, मध्येच गरम होता मध्येच थंडी लागता. तुम्ही काय ते बाजारातून मासे आणलास ते पण सांगा, आणि मुशीक काय काय नाव देता तुमच्याकडे बोलत असतील त्या सुद्धा सांगा. आणि याच्या आधी केलास की नाही, कशा पद्धतीने केलास, काय काय सामान वापरलास त्या सुद्धा सांगा. आता ह्याच्यात आपण टमाटर घालतो, तुम्ही पण घालून बघा. टमाटरने खरंच एक छान, जसं आपण चिकनला मटनला घालतो ना तसं टोमॅटो घालायचं. मी फोडण्यात घालतलंय. आता पाणी घेते, वायच घेते, वाट फक्त पाणी व्हायच. खसखस सगळी हातात डसली होती ना, म्हणून मी पाणीचं जरासं हात घेतय पाणी तयाच घेऊन जाते. कोण कोण काय इलियत प्रश्न विचारतात. थोडीशी हळद घालून घेते, डबो आहेच गमलो वाटपामध्ये. ठेवचा असात तर हळद घालाच भाजून झाल्यावर. हे बघा इथे आपण मिक्सरला हळद टाकली.
आता हे पण बारीक असं वाटलं गेलं बारीक पाहिजे. वाटायचा आहे भले आपण आला लसूण जरी दरदरीत वाटला ना तर ह्या थोडासा बारीक वाटाकाच वया. हम्म. कडेक जा उडालेला तर जरा जाड होता. पण ह्यो मिक्सर आहे ना एकदम बारीक वाटता काही सेकंदात. ह्या एक मिक्सरचा हा मी आता बघितलंय. माझ्याकडे जो मिक्सर आहे त्याला लय वेळ लागता. मी मोजतलंय 1 ते 25 पर्यंत मला मोजूचा लागता. म्हणजे किती वेळ किती मिनिटं असा मिक्सर फिरवायचो असा. ना तुमका घेऊचा असत तर घ्या. हा ऍड नाहीये. आणि नाही तर कोण कोण विचारताच ना की बाबा ह्यो मिक्सर हा. खायला घेतलास काय घेतलास. तर त्याची लिंक खाली देत सरोज तुमका. मनीषा पवारने हाय पाठवला आणि डबल लाईक. थँक्यू स्वागत आहे तुमचं आपल्या आता परब तुम्ही किचन मध्ये. डायरेक्ट ह्याच्यावरच ताटातच कापताय, हे नाही घेतलात चॉपर. चॉपर मगाशी आडाळ्यावर बसलंय ना तेव्हा मी सगळा कापलंय. पण खालपर्यंत नाही मी तांबट्याची सुरी फिरवत आहे. टमाटो एकदम करकरीत आहे. गौरांगने लिहिलं खूप मस्त. आजच मी आणल्यात 50 रुपये किलो. आता त्याच्यामध्ये पण होती क्वालिटी 40 रुपये किलो आणि 50 रुपये किलो. टोमॅटो महाग झालेत आता. परत महाग झालेले आहेत. त्याला काय करू शकत नाही, पण 50 रुपये किलो वाले जरा बरे होते, छान होते. मी नेहमी काय करते, भले क्वालिटी मॅटर्स. ठेवू आहे नको बाहेर प्लास्टिक आहे ना तर खुर्ची आणि मशीन आहे. आता या पाणी आपणाक लागतं ताटाक. कढई खाई गेली ती. आता इथे मी फ्राय करायची तयारी पण करून घेते, कारण मुशीला काही जास्त वेळ मॅरिनेट करायची गरज नाही. कमीत कमी 15-20 मिनिटं केलं तरी ती छान लागते. आता मॅरिनेशन साठी काय केलेलं आपण बघा, जे हिरवं वाटण केलं त्याच्यानंतर आपला मसाला, मालवणी मसाला, त्याच्यानंतर हळद, मीठ, लिंबू ह्या सगळ्या पदार्थांनी आपण मॅरिनेट करून घेतलं. आणि आता आपण इकडे करतलो मुशीचं मटाण आणि सर ह्या दुसऱ्या गॅसवर करतलो मुशीची फ्राय. आता ह्यो जो आहे ना आपलं तो बारीक गॅस आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यावर फ्राय करतले. कारण नेहमी मच्छी फ्राय करताना ती बारीक गॅसवर आणि खूप बारीक करूनच फ्राय करायची. चला आता तुम्ही फोडणी द्या, मी हे करते. मी सगळी तयारी केलंय पण फ्रायच्या तयारीच विसरून गेलाय. आता मला शोधूचा लागताला, पण काय वांधो नाही. कोण कोण माहितीये तयार करून पण ठेवतात पीठ. तांदळाचा पीठ, रवो, आपलं मालवणी मसालो किंवा नुसतं मिरची पावडर या मिक्स करून ठेवतात. कोण कोण बेसन पण वापरतात. तुम्ही फ्राय साठी काय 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 सामान वापरता त्या सांगा. पण शक्यतो तांदळाचा पीठ आणि रवो घातलं ना की आपली मच्छी ना कुरकुरीत. तेच घालायचं, तांदळाचं पीठ आणि रवा. मी तर कधी कधी भाकरीचं पीठ पण टाकते. आता हे बघा, मी इथे नुसताच रवा घेतलाय आणि त्याच्यामध्ये मसाले घातले, बेसिक मसाले जे असतात ते. तुमच्या आवडीनुसार तुमका कसे मसाले. आणि ह्याच्यात वाईच मी मीठ पण घालते. कधी कधी काय होतं, मॅरिनेट करताना मीठ कमी लागला जाता ना, तर त्याचा अंदाज येणार नाही, म्हणून ह्याच्याच मध्ये थोडंसं हे पण घालून घेते. आता हे का नुसतंच रव घेतलास तरी चालत, कारण हे का काय नाही साल नाही. याची कवर म्हणजे मच्छीचा जो साल असता ता काढलेला, मग ही अशीच तुम्ही खाऊ शकता. आपण बाकीची मच्छी खाऊ गेलो तर बघा साल बाजूक काढतो, जाड असता ना थोडा. आणि मुशी ना सगळ्यात बेस्ट पार्ट काय असतं माहितीये, मुशी पटकन होता चिकन सारखा. बॉयलर चिकन कसं शिजाक वेळ नाही लागणार, तसं मुशीक सुद्धा शिजाक वेळ नाही लागणार. कढई आपली तापली, पळीभर तेल. मग अशी पळी हल्ली वायच भरून घेतलंय नव्हते ते आता पूर्ण भरून घेतलंय. तुका पण लागतला ना तेल, अकडे ठेवते. तुम्ही कोणतं तेल वापरता? आज आपल्या परब किचन मध्ये होता मुशीचा मटाण, त्याच्यात पडतला आपला मालवणी वाटाण आणि पडतला नंतर बनून झाल्यावर चमचमीत ताटात आणि त्याच्यानंतर खातालाच गोटा चाटाण. आणि युट्यूब कर लवकर लवकर सबस्क्राईब करा आमचा परब किचन. परब किचनचा बटन, सबस्क्राईबचा बटन. आता मी दररोज वापरायचा तवाच घेतलाय.
आता फोडणेक आपलं नेहमीप्रमाणे काय कांदो, गरम सामान काढते वेळी आपल्याला तेजपत्ता गावलो म्हणून तो घेतलो, कढीपत्ता वापरला, तेजपत्ता वापरलास एक भारी चव येता. आणि हे टमाटर पण कांदा टमाटर असेपर्यंतच गॅस चांगली मोठी. सांगितलं होते सरोजा की 1 चमचा तरी अर्धा चमचा तरी ठेव. तर हा, ठेवले ठेवलं त्यानं. ना. अर्धा चमचा ठेवला कधी पण. हा, हे फोडणीमध्ये घातलं की चव चांगली येतात. तसं तुमका माहितीये मुशीचा मटण जर आपण बनवतो, मुशी मासो खाव आणि पचक सुद्धा एकदम हलकं असतं आणि ह्याच्यामध्ये फक्त एकच काटो असता, मधलो काटो. आणि तो सुद्धा काट्याची गंमत काय माहितीये, एरवी बाकीचे काटे घशात अडकतात, ह्यो लागणार ह्यो आहे. लागणार नाही. तो चावण पण खातात कोण हा. कोण. आता आपलं मालवणी मसालो, त्याच्यानंतर थोडासा लाल तिखट आणि मी जर असंच टाकलंय गरम मसालो की ते आपण वापरलो अख्ख्या वाटप. खडे मसाले वापरले. आता आपला तवा चांगला तापलाय व मी त्याच्यावर तवा भर मस्तपैकी तेल घालून घेते. आता हे खरं म्हणजे सांगू, मटण म्हटलं ना की मटण आपल्या समोर डोळ्यासमोर दिसला की सगळ्यात पहिला तुमच्या समोर काय येतं सांगा. म्हणजे आता ह्या तुमच्या ताटात दिला तर सगळ्यात पहिलं तुम्ही कशा गोष्टीकडे अट्रॅक्ट होतालात? आपला मालवणी वाटप घालून घेतलंय मी, जा आताच तुमच्या समोर भाजून घेतलंय गरम सामानासहित मालवणी वाटप. हा, वा, सुगंध खूप छान येतो. आणि जसं मसालो टाकले तसे मी गॅस केले बारीक. स्टीलची कढई आहे आपली जाड बुडाची आहे. तापली की ती लवकर थंड होत नाही आणि मग त्याच्यात फटाफट असे हात चालून घेऊ गये. नाही तर करापताला. हा, कारण आपल्या काय ह्या वाटपामध्ये पाण्याचा वापर अजिबात नाही करूचा. तू गॅस पेटवलं काय गो? हा, बारीक आहे. मी सगळं मी बोलली ना, मच्छी जर फ्राय करायची असेल दिसता काय तुमका तकडे त्यांना बारीक गॅस ठेवल्या ना, तेल टाकल्या ना. सॉरी. हळद मी नाही घातलंय कारण हळद आपल्या वाटपामध्ये मी घातलंय म्हणून नाही घातलंय. आता ह्या भाजक्या वाटप चांगला भाजलेला. आता काय वेळ लागणार नाही, फक्त काय मुशी जाऊची खोटी आणि मुशी होता पटकन शिजता. आणि हे बघा इथं मी या मुशी फ्राय पण केलंय पण बारीक गॅसवर. सगळं जे काय करायचं आहे ना ह्याच्यासाठी हा जो मसाला मी बनवला ना, रवा आणि तांदळाचं पीठ आणि मसाला, हे असं घोळवून घ्यायचं चारही बाजूने एका कोटिंग. आणि मग असं हलक्या हाताने, कारण मुशी ना जास्त परतवसारखी पण नाही, एकदम म्हणजे तुटू शकतं पटकन, शिजता पण पटकन आणि तुटता पण पटकन, म्हणजे विरघळता बोलतात ना, त्याची एक ट्रिक आहे. आता बघा. होय, तुम्ही ढवळा तो आधीच टाकल्या मगे चमचो घालून जातो. आता घालून घेतोय. हे बघा मुशी आपली जी ठेवलेली होती सगळ्या लावून, लाईट गेलेली. हा, अशा प्रकारे फोडणी गेली नाकात. आमच्या मनवेल पाड्यात ना जरा वाईट जास्त लाईट जातं. आता इली वाटतं परत, बरा झाला. नाही तर एकदा गेली का 2-2, 4-4 तास येणार नाही. आताच मी ह्या बघा, आता बिंदास मी चमच्यान ढवळून घेते. नंतर आहे ना झाकांचं काढलंय तर ढवळूची गरजच नाही आहे का, फक्त अशी गदा गदा हलवूची. पण जसं मग तुमका सांगलं ह्याच्यात पाणीचा वापर कम से कम नाही केलंयच नाही मी, नंतर काय तर बघेन मग. आता ह्याच्यावर सरळ वाफेक पाणी ठेवलंय. आपली कोकमत ती घालून घेते. भले तुम्ही लिंबू लावलास, फ्राय करूची आता जरूर लिंबूच लावा, नाही तर कोकमाचं आगुळ असत तर. पण ह्याच्यामुळे काय होतं, ह्याचा जो हिमोस असो वास असता ना, कोकमामुळे तो मारलो जाता आणि त्याची जी कोकमाची चव उतरताना आंबट अशी ती खूप छान लागतं. म्हणून तुम्ही कोकम घाला. सॉरी, कारण ठसको माझ्या पण घशाक लागलो. हे बघा, आता चारही बाजून एका व्यवस्थित असा कोट करून
आपण ही मुशी मस्त फ्राय करू ना. किती जण मुशी फ्राय खातात आणि किती जण नुसतं मुशीचा मटण खातात? खाली लिया. खाली लिहा. कारण आम्ही फ्राय सुद्धा खातो आणि मटण सुद्धा खातो. पण माका जास्त फ्रायच मच्छी आवडता. तुमका काय आवडतं हो वहिनी? नाही मग ह्या म्हशीचं मटण आवडतं. हा, वहिनीक मुशीचा मटण आवडता, माका मुशी आणि म्हणजे मुशीचा मुशीचा बाकीची मच्छी माका सगळी फ्राय फ्राय आवडता. बाकीचा माशाल तर फ्राय आवडता ती नाही माका आवडत त्याचा सार थंय सॉरी. भातासोबत ठीक आहे. दोन्ही गॅस बारीक कर आणि आपल्या दोन्ही मुशा गॅसवर आहेत. एक कढईत आहे, एक तव्यात असा. आता जरा कपडा मारून घेते ओला. आजचं आपलं जबरदस्त मेन्यू झणझणीत मुरी मुरी म्हणते मोरी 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 मुशीचा मटार. आपण मोरीच म्हणतो गावाकडे मोरी. आणि मोरीचं तुमका खरं सांगू एक, मी ना लहानपणी माझी आई बनवायची मोरी अशी ओली अशी नाही, सुकी मोरी पण गावता गावाकडे. ती थोडी महाग असता आणि त्याचा जा म्हणजे आपण असंच मटणासारखा बनवायचं, जसं सुकी मच्छीचं आपण कालवण वगैरे बनवतो ना बांगड्याचं, तसं मोरीचा सुका मासा पण मिळतो. त्याचं पण एवढं छान होतं ना, मटणाला मागे काढेल असं मटण लागतं. खरंच सांगते ऑसम. म्हणजे मी आता ना इकडे खूप ठिकाणी फिरले नाही आणि गावात. तिकडे बघी होते, पण गावाकडे आता ह्या वेळेला नक्की जाईन ना तेव्हा सुक्या मच्छीच्या बाजारात नक्की गावात जातलंय कणकवलीक आमच्या. आणि तिथून मी नक्की ही सुकी मोरी ना घेऊन येतलंय, म्हणजे येतलंय 1 किलो का नाही होईना. आणि मी एकटा बसून खातलंय, पण खातलंय कारण माझ्या नवऱ्याक सुको मासा आवडणार नाही जास्त. म्हणून मी आजकाल भरत म्हणजे आणत पण नाही. पण आता झाला असं झाला की माझ्याबरोबर माझं भार्गव इलो आणि तर म्हटलं आम्ही दोघा मस्त एन्जॉय करतो, तुमका खावचा तर खाया, नाहीतर नको खाऊ. तुमच्यासाठी अंड्याचा रस्तो जिंदाबाद. नाही नाही मुशीचा हम्म. सुक्या मुशीचा ना गावत नाही, गावली तर ती चांगलीच आणि ती सुकल्यानंतर जी औषधी होता ना ती भरपूरच चांगली. म्हणून गावली तर सोडू नको. आणि गावली ना ह्याला नाही दिलं तर मी तुमच्याकडे सांगेन, मका सांगा लाईव्ह मध्ये गावलीच नाही मग मी येतलंय. कुठे काय गावली ती सांगा. म्हणजे मी ह्या वेळेला देवगडच्या तळे जातोय. बाजारात पण गावता तापना, तुमका माहिती असत तर सांगा. शिरगावला तळे बाजार सुक्या मच्छीचा बाजार भरता तळे बाजारला. काय तर तरळा थंय पण सुकी मच्छी भरपूर गावता. आता मी 3 ठिकाण सांगितले, तुमका खय खय गावात असत तर सांगा. सुकी मच्छी हा गावी. सुकी मच्छी नाही, मोरी. हा मोरी सुकी सुद्धा मुशी. ती थंय हा. गावतली की त्या थंय सुकी समुद्र मच्छी जवळ आहे. सगळ्याच ठिकाणी गावता, पण सुकी मोरी गावणार नाही. हय पण असता शनिवारचा बाजार हा. विरारला. विरार पण ते मोरी नाही गावत. हा, नाही गावत. तलावाकडच्या बाजारात बाकी सगळे मासे गावतले. काय ते वागीट वागीट म्हणून एक असं एक ते सरळ सोडे पण चालतं. छान वाटत हा. सोडे हा, सोडे सोडे पण छान लागतात. त्याचं एकदा आणून करायला पाहिजे. हे असंच झालंय हो, आपल्या घरात पुरुष मंडळी खात नाही सुकी मच्छी आणि मग त्याच्यामुळे माझी ह्या वायच वायच तरी खाता. हा. माझ्याकडे तर कधीपासून फुल स्टॉप लागलेलो सुक्या मच्छीचं. माका आवडता सुके बोंबील म्हणा, हा, पण ते करडीचा. ते खरंच ह्या ओल्यापेक्षा ते सुक्या चांगले असतात. ती पावसाळी मच्छी ना आपली. हा. तो व्हिडिओ असा स्टोअर केलेलो, तुम्ही कशी मच्छी स्टोअर करायची तो बघू शकतास. आता 2 मिनिट झाले. प्रमोदिनीने लिहिले आम्ही दोन्ही खातो. Yes. आपण ह्याच्यात अजिबात पाणी घातलेला. तरी पाणी सुटला हा. बघा. तुम्ही लाईव्ह बघता, लाईव्ह रेसिपी मध्ये तुमका सगळं समोर असा आणि बारीक घ्यासा. वैशालीने लिहिले मुशीचे फायदे सांगा. मगाशीच आम्ही सांगितलं मुशी सगळ्यात जास्त चांगली तुमच्या कमरेला. कमरेला. म्हणजे तुमचा मणका जो असतो ना, मणक्याच्या हाडासाठी खूप चांगली. ज्यांना ह्या वेळेला सांधेवात किंवा मणक्याचा त्रास होत असेल ना, त्यांनी ही मुशी आवर्जून आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा. पण ह्याच्यामध्ये असं म्हणतात सल्फर जास्त असतो, पाऱ्याचं प्रमाण, म्हणून थोडी कमी प्रमाणात खावी, पण खावी. आता मी पाणी घालून घेते. मगाशी बघा तिका आपोआप पाणी सुटला. कारण आपल्या भाकरी सोबत खावची आहे ना, तर थयच्या थय वही ती एकदम पण पाण्यासारखं रसो नाही. आणि आता आता ढवळायचंच नाही का. आता आता फक्त हलवायचा गदा गदा. तुटलीच म्हणजे समजा. आणि ज्या वाफेवर पाणी ठेवलेले ना, मी त्याचाच वापर केलाय. सोनू सावंतने लिहिलं रविवारी स्पेशल मटन करा. हो, आपण एक रविवारी लाईव्हला मटन नक्की करूया. अशोक नारकरने हाय लिहिलंय. हाय तुम्हाला पण.
वैशालीने लिहिलं लहान मुलांना मुशी खायला द्यावी का? हो द्यावी. एखाद दुसरी फोड खायला द्यायला काही हरकत नाही. जसं आपण आपल्या बाकीच्या मच्छी कसं मुलांना खायला देतो आपल्या बरोबर, तसं लहान मुलांना पण खायला द्यावी. त्यांच्या पण मुशी हाडांच्या चांगली असते, हा चांगली असते, खातात. हा आमची मुलं खातात. हाडांच्या वाढीसाठी चांगली, कारण हम्म. मुलांची आता वाढ होत असते ना, हाड वगैरे वाढतच असतं ना, त्यांची उंची वगैरे वाढत असते त्याच्यामुळे. असं काही तुम्हाला कोणी सांगितलं असेल की नाही खायची लहान मुलांनी, तर आम्हाला तुम्ही कारण सांगू हा. शकता लाईव्ह मध्ये. स्मिता ताईने लिहिलं नमस्कार ताई. नमस्कार. धन्यवाद. मनीषाने लिहिलं हाय. तुमचं परब हा. किचन मध्ये स्वागत आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर डबल टॅग नक्की करा. आता मच्छी फ्रायला ना थोडं जास्त तेल लागतं, त्याच्यामुळे काय होतं माहिती, रवा हे आहे ना ते तेल शोषून घेतं, म्हणून खेचून घेतात. जरा मी तेल असं साईडने हे करते. आणि माझा गॅस बारीकच आहे हा, मी कुठेही असा म्हणजे हाय फ्लेमवर नाही शिजवत आहे. पण कसे ते फोडी दिसतात बघा. मस्त वाटतात ना? कसले वाटतात ते सांगा तुम्ही. सुरमईचे ना, छोट्या सुरमईचे. छोट्या सुरमईचे, हा तसेच वाटतात. ह्याच्यात आता आपल्याला मीठ घालायचंय. मीठ कुठे घालायचं ते पण एक आहे. हा, मीठ तसं लावलेलं पीसला. आता आपल्याला वाटपाला जेवढं मीठ हवंय तेवढंच. आणि गॅस मी मोठी केलेली नाही अजिबात. मीठ हे नेहमी शेवटात घालायचं, म्हणजे कसं अंदाज येतो. अगोदर घातलं तर काय होतं, आता ह्याचं अजून थोडं पाणी आटायचंय. जर अगोदर आपण मीठ घातलं तर खारट व्हायची शक्यता असते, म्हणून शेवटी घातलं ना की आपल्याला बरोबर कळतं की आता बाबा एवढी बरोबर आहे, ह्याच्यामध्ये जास्त पण आटवायची गरज नाही. मग ह्या स्टेजला आपण मीठ घालायचं. आता आपण परतवून घेऊया, एका बाजूने ती शिजली असेल. आता मी आपल्या मुशीमध्ये मटणमध्ये मीठ घालून घेते. मटण मीठ घालून घेते. आणि परत ही ना वाफेवर शिजवून घेते. ही बघा, परत पाणी ठेवलंय, व्हायचंच पाणी. आणि असं झाकण ठेवलं ना की तुम्ही आज थोडीशी मोठी करू शकता. ही बघा, आज आपण बनवला आहे मुशीचा मटण मटण आणि त्याच्याबरोबर मुशीचा फ्राय. जे मोठे मोठे तुकडे होते त्यांचा आपण फ्राय मध्ये वापर केला, आणि बारीक असे तुकडे, जास्त पण बारीक नाही मुशी कापायची हा, कारण जास्त बारीक कापलात तर ती विरघळूनच जाणार, म्हणून मुशीचे तुकडे थोडेसे मोठे मोठे जाडे जाडेच ठेवायचे. चला, मीठ घालून झालेलं आहे. आता मुशी शिजली की नाही ह्या कसा कळताला, ती आकाश तली. जशी मोठी होती ना ती आकाश तली. आता एक रटामटा कड येऊ दे, आवाज येऊ दे कडाचो. जसं तिकडे फ्रायचा आवाज येतो बघा. आवाज येलो की नाही तर सांगा. हे बघा, इथे आपल्याला मस्त असा आवाज येतोय आणि ह्याचा कलर पण बदललेला आहे. तसं आपण थोड्या वेळाने अजून एकदा परतवून आपण मुशी काढून घेऊया. आपला फ्राय होता. आता मी जी चारोळी रचवलंय, सकाळपासून रचवलंय, जेव्हा माहिती पडला. आता ती चारोळीच मी घेते. आज आपल्या परब किचन मध्ये होता मुशीचा मोहरीचा मटण. त्यात घातला गरम सामानातला मालवणी वाटण. ताच पडला चमचमीत ताटान. खाला बोटात चाटण. युट्यूब करा सबस्क्राईबचा दाबा बटन. खूप छान होती चारोळी. कशी वाटली? माका तर मस्तच वाटली, म्हणून मी डबल टॅप केल्या माझ्या पर्सनल आयडी वरून. तुमका जर वाटली असेल तर तुम्ही करा. येवा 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 येवा, रटामटा कड इलेलं आणि रंग पण आपल्या मुशीच्या मटणात सुरेख केला आणि सुगंध पण. आ हा हा हा. अशी जसं मी म्हटलं ना,
आता बघा, आता काय झाली ही घट्ट झाली आता ह्याच्यात मी मगाशी बारको चमचा वापरलाय, आता काय केलंय मोठं. आणि बघा ही जी शिजली आहे ना ती बघा, कळते बघा. तेव्हा साईज कशी होती आणि ही साईज बघा तुम्ही. हे बघा काय झाली, मस्त आपली मुशी शिजली. आता आपण गॅस बंद करून घेऊया, हा कारण मुशिक जसं म्हटलं ना 10 मिनिटाच्या वर शिजवसारख्या नाही. नाही, आता ह्या बघा हलकोस कडेनेच मारतय आणि सगळे पीस तुमका परतवून दाखवतय बघा. गदा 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 नाही करायचा हा. म्हणजे फास्ट फास्ट चमचो नाही, हलकोसो खालून मारते की त्या आता वाटपाना खाली जा बसताना त्या सगळा वर येऊ दे म्हणून. थयच्या थय थपथपीत तिथल्या तिथे आपला झाला मुशीचा मटाण. आणि माका तर वाटतं ती पण आपली मुशी थय शिजली ती पण आता आहे ना दिसतात कडेसून रंगावर. झालेलं आहे, जसं सांगितलं ना मुशी शिजायला काही वेळ नाही लागत, फक्त आपण बारीक गॅसवर शिजवायची, आपल्याला काही एवढी घाई नसते. असं म्हणतात जेवण जेवढं स्लो प्रोसेस कराल. अरे रे कशाला खाली पडला. आवडली तर लगेच स्क्रीनवर डबल टॅप करा. दोन्ही पदार्थ तुमका मुशीचा मटण आणि मुशी फ्राय स्क्रीनवर डबल टॅप करा. सगळ्यांना आवाज व्यवस्थित येतोय ते सुद्धा सांगा. आता संपता संपता विचारते बघा, विचारलंय. हे बघा, आता मी इथे गॅस दोन्ही गॅस आता बंद करण्याच्या ह्याच्यामध्ये आहे. ती गॅस बंद केली. ह्याच्यावर आपण कोथिंबीर घालायची राहिली. असं घाला, लिंबू पिळा आणि खाऊ बसा. चला पटापट मी इथे तयारी करते. सर्विंग. असा लिंबू कापलेलो नाही ना? नाही नाही, लिंबू कापलेलो असत तर चालात, पण कांदो नाही ठेवायचो कापून. असे एकदा दोनदा असं अलटून पलटून शिजवलं ना की छान, कारण 4 बाजू असतात ना ह्याला, मग 4ही बाजू व्यवस्थित शिजल्या गेल्या पाहिजे. बाकीच्या माशाक शेपटे असतात. हा, ह्या का नसतात ना वर खाली म्हणा, 4ही बाजून शिजवूया. बघा मी कुठेही घाई नाही करत आहे. माहीत ताटात पाणी राहिलं. आता आपला युट्यूब तुमका परब किचन काय कित्याक आवडतं आणि कोणती कोणती रेसिपी स्पेशली तुम्ही बघितल्या असतात, तर तुमका परब किचन वरती सगळ्यात जास्त आवडलेली आणि मनात भावलेली रेसिपी कोणती, जी रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही परब किचन फॉलो करूक सुरुवात केल्यात, हे आमका जरा सांगा. आता मी एक सांगते कित्याक आवडतात. मी एक कारण सांगते. एक कारण तुम्ही मालवणी भाषामुळे. आपली मालवणी जी भाषा ना त्याच्यामुळे आवडतात. हो की नाही? स्क्रीनवर लगेच डबल टॅप करा. आता कांदा वगैरे मी काढून घेतलेला. आता आपला येतला मुशीचा मटाण. मस्त मस्त सुगंध येता. आणि कोणाकोणाक आवडता तर त्यांनी लवकर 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 ट्रेन पकडा, गाडी पकडा, धावत पळत यावा. जास्त लांब जायची गरज नाही, आज मेगा ब्लॉग आहे, धावत नको. आता ही आपली बाजरीची भाकरी. आता ही भाजून ठेवलेली बाजरीची आपली भाकरी, कारण मटण म्हटलं की त्याच्या बरोबर होई आपला भाकरी. आता चालतलं ना. हा, आता हे ताट मारूनच मोकळं होऊया. आता त्या एका पण झाली नाही, गॅस बंद केलं ना. नाही नाही, थांबा जरा. जसं बोलले ना 4ही बाजूने शिजवायची गरज असते ना, त्याच्यामुळे आता आपल्याला एक मोठा चमचा लागेल. थांबा एक सेकंड. आपण आपल्या भारतीय पद्धतीनेच भात वाढतोय. हे बघा, हे ताटात झाला एका माणसात. आता ह्या आपला रोजच्या भांड्यात घेतलेला, जसा रोज आपण दाखवतो. आज आपल्या परब किचन मध्ये झाला तयार मुशीचा मटाण, मुशीचा म्हावरा पण म्हणतात. मालवणी शब्द म्हावरो.
शक्यतो मटानच बोलतात. आज काय केलास गो? 2 पायाचा, 3 पायाचा की 4 पायाचा? 3 पायाचा नसता. ही एकच शेपटीवाला. शेपटीचा मटान. चला आता आपण हे वाढून घेऊया. थांबा. त्याका जागा केलेलं आहे मी हय. भाताच्या बाजू. हय काढ. मुशीच्या बाजूकच काढ. मस्त आपली गरमागरम. झाली अगो मऊसूत झाली. हात लावले मी आता. हा कळते ना शिजले. आता एका माणसाला कमीत कमी 2-4 तुकडे तरी पाहिजे. आता हे 3 नको. सरोजाक आवडत असत तर 4 घेतला. हा मग आवडता. त्याका फ्राय मच्छी आवडता. म्हाका ह्यो रसो आवडता जास्त मुशीचो. चला अशा प्रकारे आता आपलं ताट सजलेलं आहे. आपण आता ह्यो काय म्हणतात ते यवा जेवू. सगळ्यांचे कमेंट वगैरे वाचून घे. आता एक फोटो काढून घेऊया. फोटो काढ. लाईव्ह मध्येच एक फोटो. नको. चला अशा प्रकारे आपण ताटच घेऊया आणि एंड करूया. तू ताट घे. नंतर फोटो काढूया आपण. फोटो सेशन. हे बघा असं आपलं ताट तयार आहे. याच्याबरोबर हा मस्त आपलं गरमागरम भात, बाजरीची भाकरी, त्याच्यानंतर ह्या मुशीचा मटान, मुशी फ्राय, कांदो आणि लिंबू आणि ह्या आपला एक्स्ट्रा जर तुमका हव्या असत तर बाजूत काढून ठेवलेला. तर आजची ही रेसिपी तुमका जर आवडली असेल तर परत किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पटापट खाली कमेंट पण करा. आणि पटापट आता जाता जाता पण डबल टॅप करायचं ताट आणि ह्या जर आवडला असाल तर डबल टॅप स्क्रीनवर आणि लाईक करा. चला धन्यवाद.